नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत पोहे चकली, कुरकुरीत, हलकी आणि हटके ट्विस्टसह. तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत चकली बनवून तयार झाली आहे. तुमच्याकडे भाजणीचं पीठ नसेल तरीही तुम्ही दिवाळीला चकली बनवून खाऊ शकता. यापुढे तुमची चकली तळताना तेलात सुटणार नाही, नरम पडणार नाही किंवा चकली जास्तीचं तेलही पिणार नाही. या सर्व चुका टाळण्यासाठी काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. पोटाला हलकी आणि चवीला भारी अशी पोह्यांची चकली बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांची चकली बनवण्यासाठी इथे मी 1 कप पोहे घेतलेत. इथे मी कपाचं माप घेतलंय, तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा घेऊ शकता. हे मी साधेच पोहे घेतलेत. प्रत्येकाकडे कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे असतातच, तेही तुम्ही घेऊ शकता. आता हे पोहे आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. त्याच्यात मी इथे 1/2 कप भाजलेली चण्याची डाळ घेतली आहे. ही चण्याची डाळ आपण चिवडा, चटणी बनवण्यासाठी वापरतो, तीच चणा डाळ आहे. याला डाळ्या असंही म्हणतात. आता पोहे आणि चण्याची डाळ मंद आचेवर भाजून घेऊया. पोहे भाजून घेतल्याने दळायला सोपं होतं आणि चकलीला हलकं बनवते. चणा डाळ भाजून घेतल्याने चकलीला चव मस्त येते आणि पीठ एकसारखं मिसळतं. हे साहित्य वापरून केलेली चकली पटकन बनून तयार होते. याकरिता आपल्याला कोणत्याच प्रकारच्या डाळी आणि तांदूळ भाजून गिरणीतून दळून आणावं लागत नाही किंवा कोणत्याच भाजणीच्या पिठाची आवश्यकताही लागत नाही. आणि कधी कधी काय होतं, भाजणीचं पीठ बनवायला वेळही नसतो, म्हणून फक्त हे साहित्य वापरून पण आपली चकली मस्त कुरकुरीत बनून तयार होते. पोहे फक्त कांदा पोहे बनवण्यासाठीच नाही, तर अशा प्रकारचा कुरकुरीत नाश्ताही बनवू शकतो. पोहे म्हणजे असा मित्र जो कुठेही फिट बसतो, नाश्ता, सण आणि आता फराळाच्या चकलीसाठी, हो की नाही? बोलता बोलता पोहे आणि चणा डाळ मस्त कुरकुरीत भाजून झालेत. ते आता थंड करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. हे बघा, पोहे आणि चणा डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतलीये. अशी फाईन पावडर झाली पाहिजे. पीठ जितकं बारीक तितकी आपली चकली मस्त हलकी आणि एकसारखी होईल. आता चकली बनवण्यासाठी आणखी एक सिक्रेट साहित्य म्हणजे तांदळाचं पीठ. इथे मी 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलंय. हे मी घरात जे भाकरीसाठी पीठ घेतो तेच पीठ घेतलंय. तुमच्याकडे पीठ नसेल तर तांदूळ धुवून ते सुकून घ्या आणि त्याची मिक्सरमध्ये पावडर करून घ्या आणि ती पावडर तुम्ही या चकलीसाठी वापरू शकता. आता यात दळून घेतलेले पोहे आणि चणा डाळीचं पीठ घालूया. अशी गाळणी घेऊन हे पीठ चाळून तांदळाच्या पिठात घालायचं, म्हणजे पिठात जे जाड कण राहिले असतील ते काढून टाकता येतील. पुन्हा एकदा सांगते, 1 कप पोहे, अर्धा कप भाजलेली चणा डाळ आणि 1.5 कप तांदळाचं पीठ घ्यायचंय. या मापाने तुम्ही चकली बनवली ना, तुमची चकली एकदम परफेक्ट बनेल. आता हे पीठ मिक्स करून झाल्यावर त्यात काही सुके मसाले घालूया. 1/2 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर. तुम्ही यात अख्खे धणे आणि जिरं मिक्सरला वाटून टाकले तरी चालतील. जिऱ्याने फक्त चकलीला टेस्टच येत नाही, तर पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. म्हणजेच चकली कितीही खाल्ली तरी पोटाला बाधत नाही. त्याचप्रमाणे इथे 1 टीस्पून ओवा घेतलाय. तो असा हातावर क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद पूर्णपणे चकलीमध्ये उतरतो. त्यानंतर 1/4 टीस्पून हिंग घालूया. ओवा आणि हिंग सुद्धा केवळ चवीसाठीच नसतं, तर ते पचनासाठीही चांगलं असतं. यामुळे दिवाळीत चकली कितीही खाऊनही पोटाला हलकी वाटते. त्यात 2 टेबलस्पून तीळ घालूया. तीळ टाकल्याने चकलीला खमंगपणा येतो आणि ती कुरकुरीत राहते. जर दिवाळीसाठी मोठ्या बॅचमध्ये बनवत असाल तर तीळ हमखास घाला. आता त्यात चवीपुरतं मीठ घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता महत्वाचं साहित्य म्हणजे जे चकलीला मस्त कुरकुरीत बनवतं ते म्हणजे तेलाचं मोहन. इथे मी 1/4 कप तेल घेतलंय. ते कडकडतं गरम करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलंय. ते या पिठामध्ये घालूया आणि असं एकत्र करून सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. पुन्हा एकदा सांगते, आपण इथे 1 कप पोहे, अर्धा कप भाजलेले चणा डाळ आणि 1.5 कप तांदळाचं पीठ. याकरिता 1/2 कप तेलाचं मोहन एकदम परफेक्ट आहे. त्यापेक्षा जास्त तेल घालू नका, नाहीतर
चकली तेलात सुटू शकते. तुम्ही पाहू शकता सर्व पिठाला सगळं तेल व्यवस्थित लागलंय. ही अशी पिठाची मूठ तयार झाली की समजायचं आपलं घेतलेलं मोहन एकदम परफेक्ट आहे. हे सर्व पीठ मळण्यासाठी 2 कप गरम पाणी उकळून घेऊया. हे पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. थंड पाण्यात पीठ मळू नका. आता या पिठात थोडं थोडं गरम पाणी घालून पीठ मळून घेऊया. यामुळे पीठ मस्त घट्ट होतं आणि चव सुद्धा मस्त एकत्र येते. पीठ जास्त मऊ पण नको आणि जास्त घट्टही नको, मध्यम पीठ मळून घ्यायचं. मऊ पीठ मळलं तर चकली नरम पडणार आणि घट्ट मळलं तर चकली जास्त कडक होणार. गरम पाणी टाकल्याने तांदळाच्या पिठात असलेले स्टार्च मस्त फुगतात. त्यामुळे आपली चकली हलकी आणि कुरकुरीत होते. एक टिप सांगते, जर तुमचं पीठ चुकून जास्त मऊ झालं तर त्यात थोडंसं तांदळाचं पीठ घाला. त्याच्याने चकलीला छान टेक्स्चर मिळायला मदत होते. पीठ छान मळून झालंय, त्याला आता थोडा वेळ झाकून ठेवूया. इथे चकलीचा साचा घेतलाय, त्यात हे चकली बनवण्याचा साचा घालून चकलीच्या साच्याला तेल लावून घेऊया. आता मळलेल्या पिठातील थोडंसं पीठ घेऊन पुन्हा मळून घ्यायचं. हाताला पीठ चिकटत असेल तर तेलाचा हात लावून पिठाचा असा लांबट गोळा करून चकलीच्या साच्यात भरून घ्यायचा. कधीही चकली बनवण्याआधी पीठ मस्त मळून घ्या, म्हणजे चकली बनवताना चकलीचे तुकडे पडणार नाहीत. आता आपण चकल्या पाडायला घेऊया. चकली बनवणं म्हणजे हस्ताक्षरासारखं आहे. प्रत्येकाची स्टाईल वेगळी. काही परफेक्ट गोल येतील तर काहींचा थोडासा आकार वेगळा येईल. आता जेवढ्या चकल्या बनून झाल्यात तेवढ्या आधी तळून घेऊया. मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवलंय. तेलाचं तापमान एकदम परफेक्ट असलं पाहिजे. जास्त गरमही नको आणि कमी गरमही नको, मध्यम गरम झालेलं हवं. आता त्यात चकल्या सोडून घेऊया. अशा झाऱ्याने चकल्या तेलात सोडायच्या, म्हणजे त्या तुटणार नाहीत. आणि थोड्या वेळ चकलीला बिलकुल टच नाही करायचं. जेव्हा चकलीचे थोडेसे बबल्स कमी होतील तेव्हा चकली उलटी करून घ्यायची. तेलाचं तापमान परफेक्ट असावं. जास्त तेल तापलेलं असेल तर चकली बाहेरून पटकन कडक होईल आणि आतून मऊ पडेल. आणि तेल कमी तापलेलं असेल तर चकली तेलात सुटू शकते किंवा चकली जास्त तेल पिऊ शकते. म्हणून तेलाचं तापमान एकदम परफेक्ट असायला हवं. तुम्ही पाहू शकता चकलीचे थोडेसे बबल्स कमी झाले की समजायचं चकली तळली गेली आहे. मग ती बाहेर काढून घ्यायची. अशाच आपण बाकीच्या चकल्या सुद्धा तळून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपल्या पोह्यांच्या कुरकुरीत चकल्या बनून तयार आहेत. सगळ्या चकल्या थंड झाल्यावर एअरटाईट कंटेनर मध्ये ठेवा. असं केल्याने चकली कुरकुरीत राहते. चकली व्यवस्थित थंड होऊ द्या, त्यानंतरच कंटेनर मध्ये ठेवा, नाहीतर वाफ अडकवून चकली मऊ पडेल. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत चकली तयार झाली आहे. तुम्ही बिना भाजणीची चकली करून पहा, तुमचा अनुभव शेअर करा आणि दिवाळीचा आनंद घ्या. पुढच्या वेळी भेटूया, तोपर्यंत प्रयोग करत राहा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.